ठीक आहे. तर ते आता आपण जे बघितलं ते होतं आयडियल ट्रान्सफॉर्मर ऍट नो लोड. आता आपण बघणार आहे ऍट लोड, ऑन लोड किंवा ऍट लोड. लोड कंडिशनला काय होतं? ठीक आहे. तर हा ट्रान्सफॉर्मर पुन्हा आहे तसा आहे. इथं फक्त मी सेकंडरी साईडला काय केलं, एक लोड कनेक्ट केलाय. ठीक आहे. काय कनेक्ट केला मी? एक लोड कनेक्ट केला. आता काय होणार आहे, वेन लोड इज कनेक्टेड सम फायनाइट व्हॅल्यू ऑफ करंट विल बी फ्लो. या I2 मधून काहीतरी हा I2 फ्लो होणार का? कारण की मागच्या केसला I2 फ्लो होत होता का? नव्हता होत. या केसला I2 फ्लो होणार का? फ्लो होणार कारण की ते मी लोड लावलाय किंवा एक रेजिस्टन्स लावला किंवा एक डिव्हाइस मी इथं कनेक्ट केले. तर ते डिव्हाइस वर्क होण्यासाठी या डिव्हाइस मधनं काहीतरी करंट फ्लो होणार I2. ठीक आहे. तर या I2चं रिलेशन V2 किंवा E2 सोबत कसं असणार आहे, किंवा ते या लोडवर डिपेंड आहे. ठीक आहे. आता आयडियल ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे E2 आणि V2 हे दोन्ही इक्वलच आहेत. बरोबर. हे E2 आणि V2 हे दोन्ही कसे आहेत? इक्वल आहेत. परंतु या I2चं रिलेशन V2 सोबत इन फेज आहे, लॅगिंग करतोय, लिडिंग करतोय, हे कशावर डिपेंड आहे बरं? हे या लोडवर डिपेंड आहे. ठीक आहे. जर लोड रेजिस्टिव्ह असेल तर V आणि I कसे असणार? इन फेज असणार. हा लोड जर इंडक्टिव्ह असेल तर V आणि I काय करणार? लॅग करणार. हा लोड जर कॅपॅसिटिव्ह असेल तर करंट काय करणार? लीड करणार व्होल्टेजला. ठीक आहे. तर हे करंट आणि व्होल्टेजचं रिलेशन हे कशावर डिपेंड असतं? या लोडवर डिपेंड असतं. ठीक आहे. फेज मध्ये सांगतोय, म्हणजे तो लॅग लीड करणार ते. तो हा मी सेकंड पॉईंट सांगितलाय. फेज आणि मॅग्निट्यूड ऑफ I2 विथ रिस्पेक्ट टू V2 डिपेंड्स अपॉन अ नेचर ऑफ अ लोड. ठीक आहे. व्हेन I2 फ्लोज, जेव्हा इथं I2 फ्लो होतो, हा सिक्वेन्स लक्षात घ्या. ठीक आहे. व्हेन I2 फ्लो झाल्यानंतर, आता हे तर तुम्हाला सुरुवातीचं कळालं ना, हे की व्होल्टेज अप्लाइड केलं, फ्लक्स सेटअप झाला, हा फ्लक्स इथं I1 ला प्रायमरी वायंडिंगला लिंक झाला, E1 तयार झाला, सेकंडरी वायंडिंगला लिंक झाला, E2 तयार झाला. इथं लोड कनेक्ट केल्यामुळे या सेकंडरी वायंडिंग मधनं करंट फ्लो झाला I2. हा I2 ज्यावेळी फ्लो होतो, हा I2 काय करतो? एक स्वतःचा मॅग्नेटायझिंग फोर्स तयार करतो. I2 काय करतो? स्वतःचा मॅग्नेटायझिंग फोर्स तयार करतो. हा मॅग्नेटायझिंग फोर्स काय असतो? ह्याला मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स म्हणतात. काय करतो I2? मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स स्वतःचा तयार करतो. तो कशामध्ये मोजतात? तो मोजतात हा करंट आणि या टर्न्स किती आहेत ते. जेव्हा मी करंट आणि या टर्न्सचा गुणाकार करतो, करंट आणि या टर्न्सचा किती टर्न्स आहेत तेवढा तो काही तयार करतो? मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. आलं लक्षात? तर हा मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स तयार करतो आणि या मॅग्नेटोमोटिव्ह फोर्समुळे काय होतं की हा I2 स्वतः त्याचा एक फ्लक्स तयार करतो. आलं लक्षात? काय करतो? स्वतः त्याचा एक फ्लक्स तयार करतो. सो क्रिएट्स इट्स ओन फ्लक्स φ2. आता हा सेकंडरी वायंडिंगचा असल्यामुळे मी त्याला दुसरा फ्लक्स φ2 म्हटलं. हा क्रम समजतोय ना तुम्हाला? तो क्रम समजून घ्या. ठीक आहे. हा फ्लक्स φ2 तयार करतो. आता पुन्हा एकदा लेन्झ लॉ नुसार काय सांगितलंय मी, जो मोठ्यामुळे जो तयार होतोय लहान, तो लहान मोठ्याला अपोज करतो. म्हणजे एक वडील आहे, वडिलांमुळे मुलगा झाला आणि तो मुलगा वडिलांना अपोज करतोय. असं हा जो फ्लक्स आहे φ, या φमुळे I2 फ्लो झाला. I2 काय करतोय? स्वतःचा फ्लक्स तयार करतोय φ2. हा φ2 फ्लक्स हा मेन फ्लक्सला अपोज करतोय φm ला. ठीक आहे. काय करतोय? φ2 अपोजेस मेन फ्लक्स φm. त्यामुळे काय होतं? जो मेन φm आहे तो कमी होतो. तो काय होतो? वीक होतो जरा. ठीक आहे. मुलांनी अपोज केल्यामुळे वडील जरा वीक झाले, हे असं तुम्ही समजून घ्या. φm काय होतं? वीक होतो. φm वीक झाल्यानंतर काय होतं की हा जो E1 आहे, आता φm म्हणजे हा फ्लक्स इथला सगळा कमी झाला. हा फ्लक्स कमी झाल्यामुळे E1 पण कमी होणार का? कारण की फ्लक्स लिंक झाल्यामुळे E1 तयार होतोय. आता फ्लक्स कमी झाला, मग तो फ्लक्स कमी लिंक होणार. फ्लक्स कमी लिंक झाल्यामुळे E1 पण कमी तयार झाला. E1 कमी तयार झाला, त्यामुळे काय होतं? V1 मायनस E1 हा जो रेशो आहे, हा जो डिफरन्स आहे V1 वजा E1, हा वाढत जातो. ठीक आहे. हा डिफरन्स कारण की हा E1 कमी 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 व्हायला लागला, त्यामुळे या दोघांची डिफरन्स वाढणार. हा या दोघांचा डिफरन्स वाढल्यावर काय करतो? ही प्रायमरी वायंडिंग काय करते? हा दोघांचा डिफरन्स कमी करण्यासाठी अजून प्रायमरीतनं करंट ऍड करते. प्रायमरी वायंडिंग काय करते? अजून करंट घ्यायला लागते. मग हा ऍडिशनल प्रायमरी करंट आहे ना, तो I2 डॅश त्याने आपण हे करतो, त्याला आपण नोटेट करतो I2 डॅश म्हणून. तो फ्लो व्हायला लागतो. ठीक आहे. तर I2 डॅशला काय म्हणायचं? लोड कंपोनंट ऑफ IP. ठीक आहे. हा इथला क्रम समजून घ्या. हा एक क्रम ज्याला समजला ना त्याला पूर्ण वर्किंग कळून जातं. मग त्याला काहीच डिफरन्स, त्याला काहीच अवघड जात नाही. काय म्हणलं आपण? I2 फ्लो होतो. I2 फ्लो झाला. I2 काय करतो? स्वतःचा फ्लक्स I2 काय करतो? मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स तयार करतो, म्हणजे I इंटू एन. त्याच्यामुळे काय करतो? तो स्वतःचा फ्लक्स तयार करतो. तो स्वतःचा फ्लक्स या मेन फ्लक्सला काय करतो? अपोज करतो. मेन फ्लक्सला अपोज झाल्यामुळे हा मेन फ्लक्स जरा वीक पडतो. मेन फ्लक्स वीक पडल्यामुळे E1 कमी होतो. E1 कमी झाल्यामुळे V1 वजा E1 हा डिफरन्स वाढतो. हा डिफरन्स वाढल्यामुळे इथला करंट वाढतो.
ठीक आहे. हा ऍडिशनल करंट त्याला आपण म्हणतो आय टू डॅश. ठीक आहे. आणि हे त्याच्या दोन फेजर डायग्राम आहेत. ही आहे आर लोडसाठी आणि ही आहे एल लोडसाठी, आर एल लोडसाठी. यामध्ये काय फ्लक्स इथे 5M. ठीक आहे. इथं व्होल्टेज आहे हा 90 डिग्री. व्होल्टेज मुळे E1 तयार झाला. E1 आणि E2 एकामुळे तयार झाले, त्यामुळे हे दोन्ही खाली इथे लिहिलेले आहेत. ठीक आहे. आता E2, आता बरोबर ना, आपण काय म्हणलं, E2 आणि I2 हे दोन्ही इन फेज राहणार, हे दोन्ही इन फेज इथं राहिले. ठीक आहे. आता काय झालं, रेझिस्टिव्ह लोड असल्यामुळं V2 च्या इन फेज मध्ये राहिला I2. हा इथं इथं V2 पण इथंच वरती असणार आहे, पण V2 आणि E2 हे दोन्ही लेन्स लॉनुसार एकमेकाला अपोज असणार. एक लक्षात घ्या, जो कुणामुळे तयार होतो ना तो नेहमी त्याला अपोज करतो. हेच इतर ट्रान्सफॉर्मरमध्ये होणार आहे नेहमी. त्यामुळं I2 इथं आला, मग हा I2 चा फेजर मला वरती घ्यायचा आहे, मग मी इथं I2 डॅश घेतला. ठीक आहे. हा I2 डॅश आणि हा I0 या दोघांचा मी वेक्टर ड्रॉ केला, तो झाला माझा प्रायमरी करंट, तो इथनं फ्लो होणार आहे I1. आलं लक्षात. तर ही झाली प्रायमरीची फेजर, ही झाली फेजर डायग्राम आर लोडसाठी. या फेजर तुम्हाला विचारत नाहीत बरं का, त्यामुळे हे तुम्हाला जर अवघड वाटलं तर हे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तुम्ही फक्त हा फ्लो लक्षात ठेवायचा आहे. मी तुम्हाला सांगतो ना, मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो, एक्झाम मध्ये काय विचारलं, हे फेजर डायग्राम ड्रॉ करायला कधीच विचारणार नाहीत तुम्हाला. त्यामुळे ह्या समजून घ्या आणि लक्षात ठेवा फक्त बस. मागची फेजर डायग्राम जरा इम्पॉर्टंट आहे, पण ही फेजर डायग्राम या दोन्हींचं एवढं काही नाहीये. हा फक्त फ्लो तुम्हाला माहित असावा, कारण की ट्रान्सफॉर्मरचं वर्किंग जर तुम्हाला विचारलं कोणी काय असतं तर तुम्हाला हे सांगता येईल तिथं. सेम डायग्राम इथं इथं काय झालंय, हा जो I2 इथं E2 च्या इनफेज होता, तो काय झाला, फक्त आता लोड माझा लॅगिंग असल्यामुळं, इंडक्टिव्ह असल्यामुळं माझा करंट लॅग करणार व्होल्टेजला. बघा इथं करंटने लॅग केलं व्होल्टेजला, त्यामुळे I2 चा फेजर इथं आला. या I2 च्या फेजरला मी रिव्हर्स फेजर ड्रॉ केला I2 डॅश, तो मी इथं दाखवला. मग I2 डॅश आणि I0 या दोघांमध्ये मी एक रिझल्टंट काढला, तो माझा झाला I1, तो जो होणार इथून फ्लो. असं या दोन फेजर डायग्राम मधनं प्रतीत होतं. म्हणजे समजलं तुम्हाला, फेजरपेक्षा या कन्स्ट्रक्शनवर जास्त, या वर्किंगवर जास्त फोकस ठेवा. हे वर्किंग कसं तयार होतं आणि या फेजर डायग्राम लक्षात ठेवा. यातले अँगल लक्षात ठेवा. 5-1 कुठला अँगल असतो, या V आणि I1 मधला, आणि 5-0 कुठला असतो, V आणि I0 मधला. हा 5-0, हा 5-1. या दोन फेजर, हा I2 चा फेजर इथं खाली कसा आला ना लक्षात, हे एकमेकाला हे काय करतोय, एल लोड असल्यामुळे तो लॅग करतोय, त्यामुळे इथं आला. त्याचा रिव्हर्स मी इथं काढला आणि या दोघांचा मी फक्त रिझल्टंट घेतला. झालं, संपलं, एवढंच आहे. त्यामध्ये बाकी काही जास्त नाही. ठीक आहे. हे व्यवस्थित समजून घ्या, हे ड्रॉ करा, आणि हे वर्किंग एवढं फक्त तुम्हाला PDF मिळेलच, पण हे तुम्ही लिहून घ्या तुमच्या भाषेत. ठीक आहे. थँक्यू.